नमस्कार. बऱ्याच वेळा असं होतं की आपण एखादी गोष्ट आयुष्यात वापरतो काही काळापूर्वी, काही वर्षांपूर्वी आणि सडनली बऱ्याच वर्षांनी आपल्याला पुन्हा ती गोष्ट बघायला मिळते. आज माझ्या बाबतीत तसंच काहीतरी झालं आहे. मी जेव्हा माझ्या आयुष्यातला पहिला जॉब केला वडाळ्याला जय सर्जिकल्समध्ये, मी किमान 5.5 वर्ष तिथे काम करत होते. तर तिथे मी सुरुवातीला टाईपरायटरवर काम करायचे आणि त्याच्यानंतर म्हणजे जय सर्जिकल सोडल्याच्या नंतर आज बऱ्याच काळाने मला इथे एक चॅरिटी शॉप आहे. त्या चॅरिटी शॉपमध्ये टाईपरायटर बघायला मिळाला. आय कांट टेल यू की मला किती आनंद झाला आहे. मला फक्त तो हे दाखवू दे, तुम्हाला दाखवू दे. हिअर. ओ माय गॉड. आणि हा छान असा वर्किंग कंडिशनमध्ये आहे. Isn't that great? हां. आय नो याच्यात काही ग्रेट नाही, म्हणजे कोणी म्हणू शकेल की ह्यात काय एवढं ग्रेट. ठीक आहे, जी गोष्ट पहिल्यांदा आपण वापरली ती बऱ्याच काळाने पुन्हा दिसली, पण माझ्यासाठी ही खूप मोठी गोष्ट आहे. तुमच्या आयुष्यात अशी कोणती गोष्ट आहे का की जी तुम्ही बऱ्याच वर्षांपूर्वी वापरली आहे आणि बऱ्याच वर्षांनी पुन्हा एकदा बघायला मिळाली आहे? तर तुम्हाला त्याच्याबद्दल कसं वाटलं आहे जरूर सांगा. थँक्यू.